तर मित्रांनो, अशा प्रकारची भाकरी तुम्ही नक्की निसर्गाच्या सानिध्यामध्ये बसून, अगदी शेतामध्ये बसून ठेच्यासोबत, कांद्यासोबत खाऊ शकता. निसर्गाच्या सानिध्यात बसून भाकरी खाण्याची मजा काही औरच असते. नमस्कार मंडळी. प्रत्येकाच्या रोजच्या जेवणामध्ये एक कॉमन पदार्थ असतो, तो म्हणजे चपाती किंवा भाकरी. आणि ह्याच भाकरीमध्ये अनेक असे प्रकार आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजेच तांदळाची भाकरी, ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, नाचणीची भाकरी, मक्याची भाकरी, असे भरपूर असे प्रकार आहेत. त्यातलाच एक प्रकार आज आपण आपल्या रेसिपीमध्ये पाहणार आहोत, ती म्हणजे ज्वारीची भाकरी. गव्हाचं जे पीठ असतं त्याच्या एक नंबर जाड असं हे थोडंसं पीठ असतं. त्याचा रंग साधारण गव्हाच्या पिठासारखाच असतो, परंतु ज्वारीच्या भाकरी खाण्याने भरपूर असे आपल्या शरीरास फायदे देखील होतात. आणि या ज्वारीच्या भाकरीचे फायदे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पुढे सांगेनच. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत अवश्य पहा. तर आता सर्वप्रथम आपल्याला भाकरी बनवण्यासाठी लागणार आहे ते पीठ मळून घेण्याची कृती. तर आता हे पीठ मळून घेण्यासाठी आम्ही एक परात घेतलेली आहे आणि या परातीमध्ये आपण थोडंसं हे ज्वारीचं पीठ काढून घेऊयात. आणि हे पीठ आता आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे. पीठ मळून घेताना मित्रांनो, थोडंसं पाण्याचा आपल्याला वापर करायचा आहे, कारण हे जे पीठ आहे ते जास्त पातळ देखील नाही व्हायला पाहिजे. तर मित्रांनो, आजचे हे जे पीठ आहे ते आम्ही थंड पाण्यानेच मळून घेत आहोत. त्याचं कारण असं की जेव्हा तुम्ही हे ज्वारीचं पीठ चक्कीमधून दळून आणता, 7 ते 8 दिवसामध्ये हे पीठ भाकऱ्या बनवून संपवत असाल, तर हे पीठ मळताना तुम्ही थंड पाण्याचा वापर नक्की करू शकता. आणि 9 ते 10 दिवसानंतर मित्रांनो, या पिठाचा जो कस असतो तो कस निघून जातो. आणि त्यानंतर जर तुम्ही या पिठाच्या भाकऱ्या बनवणार असाल तर तुम्हाला गरम पाण्याचा वापर करावा लागतो. कारण ज्वारीच्या पिठाला मित्रांनो चिकटपणा अजिबात नसतो, खुसखुशीत असं हे पीठ असतं. त्यामुळे पीठ मळून घेताना आपल्याला भरपूर सारे पीठ चांगलं रगडून घ्यावं लागतं. त्यानंतर आपल्याला त्याची भाकरी बनवून घ्यायची असते. आणि भरपूर चांगलं असं हे पीठ रगडून घेतल्यामुळे काय होतं मित्रांनो, भाकरीच्या ज्या कडा आहेत त्या कडा फाटत नाहीत. आणि तुमची जेव्हा भाकरी तुम्ही थापून घेता तेव्हा ती व्यवस्थित थापली देखील जाते. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपले ज्वारीच्या भाकरीचं पीठ चांगल्या प्रकारे मळून झालेलं आहे. आता या पिठाचे आपण 2 गोळे तयार करून घेऊयात. तर या गोळ्याला हुंडा असे पण म्हणतात. तर आता आपण या पिठाचा एक उंडा तयार करून घेतलेला आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला तो छान असा गोल तयार करून घ्यायचा आहे आपल्या हातावरती. तर आता आपण या परातीमध्ये भाकरी थापायला आता सुरुवात करणार आहोत. तर भाकरी थापून घेण्यापूर्वी आपल्याला थोडंसं परातीला खालती पीठ लावायचं आहे, जेणेकरून भाकरी थापताना ती व्यवस्थित सरकेल. आणि भाकरीचं पीठ थोडंसं भुरभुरीत होण्यासाठी त्यावरती पीठ टाकणे हे आवश्यक असतं मित्रांनो. आणि अशा प्रकारे ही भाकरी आपल्याला आता थापून घ्यायची आहे. तर मित्रांनो, ही ज्वारीची भाकरी खाण्याचे फायदे असे असतात. या ज्वारीच्या भाकरीच्या पिठामध्ये कार्बोहायड्रेटचे प्रमाण भरपूर असल्यामुळे ही भाकरी अर्धी किंवा एक जरी भाकरी खाल्ली तरी आपलं पोट जे आहे ते आपल्याला भरल्यासारखं वाटतं. आणि तसेच या भाकरीचे औषधी उपयोग देखील बरेच आहेत. पोटॅशियम, मॅग्नेशियम तसेच मिनरल्स भरपूर प्रमाणामध्ये असल्यामुळे आपल्या शरीरातील कोलेस्ट्रॉल, ब्लड प्रेशर कंट्रोलमध्ये राखण्यास मदत होते. तसेच किडनी स्टोन असेल एखाद्याला किंवा हार्ट अटॅकचा त्रास असेल तर त्यासाठी सुद्धा आपण ही भाकरी रोजच्या जेवणामध्ये नियमितपणे खाल्लीच पाहिजे. तर आपण पाहू शकता मित्रांनो, ही भाकरी थापण्याची जी कला आहे ते आपल्याला भाकरी थापताना तिचे जे कडा असतात त्या कडांवरती जास्त कॉन्सन्ट्रेशन करावं लागतं, जेणेकरून त्या कडा आपल्याकडून फाटणार नाहीत. आणि या भाकरीच्या कडा आपल्याला दाबून घेतल्यामुळे काय होतं, तर भाकरी जी आहे ती पुढे आपोआप सरकत जाते आणि तिची साईजसुद्धा वाढत जाते. तर आता ही भाकरी आपण छानपैकी पातळ अशी थापून घेतलेली आहे. चला तर मग आता आपण वळूयात पुढच्या कृतीकडे. आणि मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, भाकरी आपल्याला तव्यावरती टाकून घेण्यापूर्वी तवा जो आहे तो आपल्याला भरपूर हीट करून घ्यावा लागतो, जेणेकरून ही भाकरी जी आहे ती आपली खालती चिटकत नाही आणि व्यवस्थित भाजली देखील जाते. तर आपला हा जो तवा आहे तो व्यवस्थित असा गरम झालेला देखील आहे. आणि आपल्याला भाकरी टाकताना मित्रांनो
भाकरीची जी पिठूळची बाजू असते ती आपल्याला वरच्या साईडला ठेवायची असते, जेणेकरून काय होतं, हे जे पीठ असतं ते भाकरी जेव्हा आपला तवा गरम असतो ते पीठ जे असते ते जळलं जाण्याची शक्यता असते. त्यासाठी आपली पिठूची बाजू असते ती वरच्या साईडला नेहमी करायची आणि त्यानंतर अशा प्रकारे त्याला चांगलं पाणी लावून घ्यायचं असतं, जेणेकरून ते जे पीठ असतं ते खालती बसतं. आणखीन एक गोष्ट, भाकरी जेव्हा आपण तव्यावरती टाकतो तेव्हा आपल्याला गॅसची जी फ्लेम आहे ती मीडियम ठेवायची आहे आणि साधारण 30 सेकंद झाल्याच्या नंतर ही जी भाकरी असते ती आपल्याला पलटून घ्यायची असते. सर्वप्रथम हिचे जे कडा असतात ते आपण कडा मोकळ्या करून घेऊयात आणि जेव्हा ही भाकरी आपण पलटणार आहोत त्यानंतर आपल्याला गॅसची जी फ्लेम आहे ती हाय करून घ्यायची आहे, जेणेकरून भाकरी छान अशी फुलून देखील निघेल. तर आता ही भाकरी पलटून घेतल्याच्या नंतर आपल्याला त्याची दुसरी बाजू देखील मस्तपैकी भाजून घ्यायची आहे आणि खालची पाण्याची बाजू ज्याला व्यवस्थित भाजली की आपण तिला चांगलं पलटून घेणार आहोत. आणि या भाकरीचे जे कडा आहेत ते आपल्याला व्यवस्थित शेकून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपण जेव्हा आता ही भाकरी पलटणार आहोत तेव्हा छान अशी ती फुलून निघणार आहे. तर मित्रांनो, या टिप्ससह तुम्ही ह्या भाकऱ्या जर बनवल्या रोजच्या जेवणामध्ये तर फारच उत्तम भाकऱ्या होतात आणि फारच अगदी सोपी अशी पद्धत आहे ज्वारीची भाकरी बनवून घेण्याची. तर मित्रांनो, आता ही जी भाकरी आहे ती आपण परतून घेतलेली आहे आणि आता आपण जादू पाहू शकता, ही जी भाकरी आहे ती छान अशी आता फुलायला सुरुवात होणार आहे. अत्यंत सोपी आणि सिंपल अशी रेसिपी आहे मित्रांनो. आपली भाकरी जी आहे ती टम्म अशी फुगलेली आहे, आपण पाहू शकता. आणि आता ही भाकरी आपल्याला गॅसवरून काढून घ्यायची आहे. मित्रांनो, आमची ही ज्वारीची भाकरी आलेली आहे आणि आजची भाकरी आपण मस्तपैकी पारंपरिक पद्धतीने, गावरान पद्धतीने या टोपलीमध्ये बांधून आणलेली आहे. या टोपलीला आपण जो फडका बांधला आहे त्याची गाठ सोडून घेतोय. आहा, अप्रतिम. मंडळी, या न्याहारी कराला ही रेसिपी तुम्हाला कशी वाटते मित्रांनो ते मला कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. आणि आजची ज्वारीची भाकरी आम्ही खाण्यासाठी सोबत कांदा घेतलेला आहे, त्यामध्ये आपण गूळ घेतलेला आहे, मस्तपैकी झणझणीत अशी तिखट मिरची घेतलेली आहे आणि हा जो केळ्याच्या पानामधला तुम्ही मोटाळा पाहत आहे त्यामध्ये आम्ही कोल्हापुरी पद्धतीचा झणझणीत असा ठेचा बनवून घेतलेला आहे. छान असं या भाकरीचं पापुत्रसुद्धा मस्तपैकी आपले निघालेलं आहे. आणि मित्रांनो, अशी ही भाकरी आपली आजची रेडी झालेली आहे. छान अशी मऊ, लुसलुशीत, चविष्ट, स्वादिष्ट, हेल्दी, भरपूर सारे औषधी गुणधर्माने देखील युक्त अशी ज्वारीची आजची आपली भाकरी आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची भाकरी तुम्ही नक्की निसर्गाच्या सानिध्यामध्ये बसून, अगदी शेतामध्ये बसून ठेच्यासोबत, कांद्यासोबत खाऊ शकता. निसर्गाच्या सानिध्यात बसून भाकरी खाण्याची मजा काही औरच असते. चला तर मग मित्रांनो, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. तात्पुरती तुमची रजा घेतो. पुन्हा भेटूया अशीच एखादी नवीन रेसिपी घेऊन तुमच्या आवडत्या कोल्हापुरी किचन्समध्ये. भरपूर खा, हेल्दी रहा. धन्यवाद.